वापगावचा वाडा। मी आणि माझे मित्र वापगावला जाण्यासाठी 4 वाजता पिंपळगाव इथून निघालो व तेथे 5 वाजता पोहोचलो। जाता जाता रस्त्यामध्ये थोडा नाश्ता केला। वापगावच्या वाड्यामध्ये यशवंतराव होळकर यांचा जन्म झाला आणि तिथे पग पग पका पिपानी यासारख्या मूवीचं शूटिंगही झालं। तेथील खूपसूरती अजूनही मला आठवते। तेथील शाळा, वाड्याची बांधणी, अस्ताला जाणारा सूर्य आणि उत्कृष्ट दर्जाच्या विहिरी तर मन मोहूनच घेतात। व या सर्वांमध्ये सर्वात बेस्ट आहे तेथील राजराजेश्वराचं मंदिर। खूप जुनं आणि आपणास अद्वितीय फील करायला लावणारं, त्याचं वातावरण खूपच भारी। येतानी पाहिलेला अस्ताला जाणारा सूरज मनात एक वेगळंच घर करून जायला, त्याचवेळी आकाशाने दाखवलेले त्याचे अप्रतिम रंग पुन्हा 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 मला ते पाहायला आवडेल, त्या वाड्याकडे जायला आवडेल,